नमस्कार, मी स्वाती देशमुख तुमच्या समोर पुन्हा एकदा आलेली आहे। आजचा विषय घेऊन आली आहे की 1 वर्षाच्या आतल्या लहान बाळांना जो सर्दी खोकला होतो त्यावर काही घरगुती उपाय आणलेले आहे। 1 वर्षाच्या आतल्या बाळाला जर सर्दी खोकला झाला असेल तर काय करायचं, लोखंडी जाड भांड आपल्या घरात असेल, तवा किंवा कढई ही गॅसवर गरम करायची खूप व एक कॉटनच्या पातळ कपड्यामध्ये 100 ग्रॅम ओवा घेऊन त्याची पोटली तयार करायची व लहान बाळाला या पोटलीने गरम तव्यावर ओवाची पोटली धरून बाळाला त्याचा सहन होईल एवढा शेक कपाळाला, टाळूला, छातीला, पाठीला, हाताच्या तळव्याला, पायांच्या तळव्याला ह्याचा शेक दिल्याने बाळाची सर्दी खोकला लवकर बरा होतो। दुसरं, बाळाला जर सर्दी खोकला नसेल पण तुम्हाला वाटत असेल की होईल ह्याला, तर मग एक असं करायचं की रिबिनच्या साईजची कपड्याची पट्टी कापायची व त्यामध्ये एक लसणाची पाकळी सोलून त्याची गाठ मारायची, अशी त्याची माळ तयार करायची व सुईच्या साह्याने त्या लसणाच्या पाकळीला 2-4 होल पाडायचे आणि ही माळ 2-4 पाकळ्यांची माळ बाळाच्या गळ्यामध्ये बांधून ठेवायची। लसणाच्या वासाने त्याला सर्दी खोकला होणार नाही व असंच थोडीशी चमच्याभर ओवाची पोटली करून बाळाच्या गळ्यामध्ये बांधल्याने त्याला सर्दी खोकला होणार नाही। दुसरा उपाय असा आहे की आईचं दूध जर बाळ पीत असेल तर आईने जाड कपडे घातले पाहिजे, त्याच्याने छातीला गार हवा लागणार नाही व छातीतील दूध गरमच राहील व गरम दूध पिल्यामुळे बाळाला सर्दी खोकला होणार नाही। पातळ कपडे घातल्यामुळे गार हवा लागल्याने छातीतील दूध थंड होतं व थंड दूध पिल्यामुळे बाळाला सर्दी खोकला लवकर होतो। माझे जो व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा। नमस्कार।